कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। शक्तीपीठ महामार्गाच्या समस्यांबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित केली आहे। जनतेचे प्रश्न सोडवण्यात येतील, विरोधाला विरोध करणाऱ्यांना, विकासात आडवं येणाऱ्यांना फटके देऊ, असा इशारा खासदार नारायण राणेंनी दिलाय। माझा पाठिंबा आहे म्हणजे काय कमाल हे करावं लागतं ना, सिस्टम आहे कसं काढायचं ते काढणं, योग्य वेळी करणं। लढाई लोकांचं असं आहे की आम्ही जंगल राखलं एवढी वर्ष, 3 पिढ्या, आणि जंगल राखलं। एक जंगलचा आपण जाऊ राखताना एक माणूस दाखव रे, कोण राखता काय? ते आपोआप राखलं जातं, त्याच्यात म्हणजे डुक्करी येतात, वाघे येतात, ते राखतात। काही प्रश्न विचार नको कशाला बोलतो, अरे मी मिटिंगच ठेवली कलेक्टरकडे, मी आता काय पाठिंबा आहे काय? हे तुमचं नडतं आणि गंतीत नाही, हुतात्मा झालेल्यांचे प्रश्न विचारायचे नाही, कळलं ना? त्यांना श्रद्धांजली आणि विचारलं तर फटके टाकायचे ऑन रेकॉर्ड, नाही ते काय उगाच व्यत्यय, विकासात व्यत्यय काय? पत्रकार विकास करत ना कोण, मी एका संस्थेत गेलो, काय चांगलं काम चाललंय देवदारांचं, त्याचं कोण एक लेख लिहित नाही, कौतुक करत नाही, एवढे उपक्रम शेतकऱ्यांचे राबवतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।